अध्यक्ष महोदय, या कोकणामध्ये पर्यटनाला देखील फार मोठा स्कोप आहे, त्याची सुरुवात झालेली आहे। आता या ठिकाणी जे सन्माननीय मंत्री महोदय नितेश राणे बसलेले आहेत, त्यांनी अनेक प्रकारचा प्रयत्न करून अनेक पर्यटनामध्ये योजना ज्या आहेत त्या ठिकाणी आणत आहेत, आणणार आहेत। आणि बेमालूमपणे मग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल किंवा कोकणामध्ये असेल, आदरणीय नारायण राणे साहेब असतील किंवा आत्ताचे जे मंत्री आहेत नितेश राणे, यांनी देखील अनेक प्रकारच्या योजना आणून त्या ठिकाणी कोकणाला कशा पद्धतीने पर्यटनामध्ये पुढे नेता येईल, सागर किनाऱ्यावरच्या मच्छीमारांना कशा प्रकारे पुढे नेता येईल, त्यांना कशा पद्धतीने सवलती देता येतील, आणि त्याच्या दृष्टीने प्रवास वाहतुकीच्या दृष्टीने देखील, जलवाहतुकीच्या दृष्टीने देखील ज्या पद्धतीने वेगाने त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे,